राजकारण इकडचं तिकडं होऊ द्या. महाराष्ट्रातील अनेक मातब्बर घर राजकारणाचे बळी पडलेत, फुटलेत. पण या सगळ्यात बारामतीच्या पवार कुटुंबाने एक नवा आदर्श घालून दिलाय. वैयक्तिक आणि राजकीय मतभेद किती असले तरी कुटुंबाला तडा जाऊ द्यायचा नाही याची पवार कुटुंबातील प्रत्येकानं काळजी घेताना दिसले. अजितदादांच्या पहाटेच्या शपथविधीनंतर आणि अधूनमधून भाजपसोबत जाण्याच्या त्यांच्या चर्चा सोडल्या तर पवार कुटुंब एक राहिले, त्यामुळे राष्ट्रवादीला डॅमेज करणं भाजपालाही जमलं नाही. मात्र अखेर अजितदादांनी राष्ट्रवादीवर क्लेम करत पवार कुटुंबाला तडा दिला आणि होत्याचं नव्हतं झालं. भला मोठा लवाजमा असणाऱ्या, विविध क्षेत्रात मोठ्या हुद्द्यांवर काम करणाऱ्या पवार कुटुंबाचे मतभेद आणि मनभेद झाले आणि कधी नव्हे ते पवार कुटुंबातले प्रत्येक सदस्यांना पॉलिटिकल स्टँड घ्यायला लागला. रोहित पवारांपासून ते योगेंद्र पवारांपर्यंत प्रत्येकाने कुणाची ना कुणाची तरी कट घेऊन पवार कुटुंब कुणाच्या बाजूने आहेत हे अगदी क्लिअर केलं. मात्र आता या सगळ्यात श्रीनिवास पवार यांनी उडी घेत बारामतीचं राजकारण हलवून टाकलंय. अजितदादांचे सख्य बंधू असणारे श्रीनिवास पवार यांनी आता अजितदादांनाच खडे बोल सुनावलेत. तेवढ्यावरच थांबले नाहीत तर बारामतीची खासदारकी सुप्रियाताने सोडावी यासाठी त्यांनी अजितदादांवर प्रेशर क्रिएट करायला सुरुवात केली. अजितदादा ज्यांचा सल्ला त्यांच्या आयुष्यात महत्वाचा मानतात ते बंधू श्रीनिवास पवार हे काका पुतण्यातील फाटाफुटीनंतर सायलेंट मोडवर असताना अचानक लोकसभेच्या तोंडावर राजकारणात ऍक्टिव्ह का झालेत? अजितदादा नाही, शरद पवार नाहीत, सुप्रियाताही नाहीत, तर हा अजितदादांचा सक्का भाऊस बारामतीच्या राजकारणात कसा वरचढ ठरणार आहे याचंच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांच्या कुणी नात्याला लागत नाही असं राजकारणात मुरलेलं अनुभवाने परिपक्व झालेलं मुरब्बी नाव म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा बोलले की त्याची डायरेक्ट बातमीच होते इतकं या नेत्याचं वजन. म्हणूनच शरद पवारांसारख्या तेल लावलेल्या पहिलवानाच्या डोळ्यात एकत त्यांच्याच विश्वासू गळाला लावत अजितदादांनी पक्ष ताब्यात घेतला. यानंतर धक्का पचवून कोण कोणाच्या बाजूने जाणार याची अनपेक्षित वाटपणी झाली. खासदार, आमदार आणि कार्यकर्ते यांचं मत आपण पाहत आहातच, पण या सगळ्यात महत्वाची भूमिका राहिली ती म्हणजे पवार कुटुंबाची. हे सगळं इथं सांगण्याचं कारण म्हणजे अजितदादांनी आधीच घरात आपल्याला एकटं पडलं जाईल अशी भीती व्यक्त केली होती. आमच्या घरातील शरद पवार हे एकमेव वरिष्ठ आहेत, बाकीचे आहेत पण ते पुण्याला असतात. माझा परिवार सोडला तर कदाचित बाकीचे सगळे माझ्या विरोधात प्रचार करतील. मला एकटं पाडण्यासाठी कसे काही जण जीवाचे रान करतात ते बघाच, असा खुलासा अजित पवारांनी आधीच केला होता. यानंतर राजकारणात ऍक्टिव्ह असणाऱ्या सुप्रियाताई, रोहित पवार यांच्यानंतर अजितदादांचे बंधू श्रीनिवास पवार यांनी देखील आपल्या भूमिका क्लिअर करत आपल्या सख्या मोठ्या भावाला धक्का दिला होता. दादांची माझी चर्चा झाली त्यावेळेस मी म्हटलं आमदारकीला तू आहेस तर खासदारकी साहेबांना दिली पाहिजे, कारण साहेबांचे आपल्यावरती उपकार आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. माझे मित्र देखील मला म्हणाले की इथून पुढे दादांचीच वर्ष आहेत, साहेबांचं काही नाही हा विचारच मला वेदना देऊन गेला. वयस्कर झालेल्या माणसांची आपण किंमत करत नाही, कारण आपल्याला पुढची 10 वर्ष दुसऱ्यांकडून लाभ मिळणार असतो. यांच्यासारखा नालायक माणूस नाही असं म्हणून श्रीनिवास पवार यांनी अजितदादांच्या विरोधात राजकारण तापवलंय. भाजपच्या मदतीने सत्तेचा सोपान चढलेले अजितदादा यामुळे चांगलेच संकटात सापडलेत. धाकटे बंधू असूनही श्रीनिवास पवार यांनी अजितदादांचं जाहीर कान डोसलेत. मात्र श्रीनिवास पवार यांच्या वक्तव्याकडे केवळ वैचारिक मत म्हणून न बघता एक मोठा राजकीय डाव म्हणून पाहता येऊ शकतं, आणि याला कारण आहे ते म्हणजे राष्ट्रवादीतील फुटीनंतर पवार कुटुंबासाठी पक्षात तयार झालेली स्पेस. आता वळूयात काही मुख्य मुद्द्यांकडे. अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे तसे नावाजलेले उद्योजक, त्यांचा शरयू ग्रुप मोठे उद्योग चालवतो. कृषी, रिअल इस्टेट, ऑटोमोबाईल्स ते सिक्युरिटी सर्व्हिसेस यामध्ये या ग्रुपचा खूप मोठा दबदबा आहे. उद्योगात बाप असणारे पवार कुटुंबातील श्रीनिवास पवार राजकारणातही हातपाय मारतील का अशा अनेकदा चर्चा देखील झाल्या, मात्र ते राजकारणापासून चारात लांबच राहिले. मात्र त्यांची अजितदादांसोबत असणारी सलगी कधीच लपून राहिली नाहीये. जेव्हा अजितदादांनी फडणवीसांसोबत ऐतिहासिक पहाटेचा शपथविधी घेतला त्यानंतर अजितदादा हे श्रीनिवास पवार यांच्या घरी राहिले होते. यानंतर शिंदेसोबत बस्तान बांधल्यानंतरही दादा श्रीनिवास पवार यांच्या भेटीला गेले होते. अजितदादा वडील बंधू असले तरी श्रीनिवास पवारांचा सल्ला ते नेहमीच महत्वाचा मानतात, त्यामुळे अजितदादांनी पक्षातच वेगळी चूल मांडल्यानंतर श्रीनिवास पवार नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र त्यांनी चक्क या प्रकरणावर मौन बाळगणं पसंत केलं होतं. या उलट श्रीनिवास पवार यांचे सुपुत्र योगेंद्र पवार यांनी आपण शरद पवारांसोबत असल्याचं सांगत आपल्या काकांनाच म्हणजेच अजितदादांना घरात आणि बारामतीत मोठा अनुभव केले. बारामती कुस्तीगिरी परिषदेचे अध्यक्ष आणि विविध व्यवसाय सांभाळणाऱ्या योगेंद्र यांचा बारामती परिसरात चांगला वावर आहे. युवा राजकारणावरही ते लक्ष ठेवून असतात, त्यामुळं मतदारसंघातला ऍक्टिव्ह पुतण्या फुटल्यानं अजितदादांसाठी संघर्ष आणखीनच वाढलाय. हे कमी होतं की काय म्हणून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांनी सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना समोर केल्यानं आता बंधू श्रीनिवास पवारही शरद पवारांच्या गोटात गेलेत.
त्यामुळे वैयक्तिक कुटुंबाचा आधार सोडता अजितदादांना आता पवार कुटुंबाने एकटं पाडल्याचं दिसतंय. श्रीनिवास पवार यांनी घेतलेल्या भूमिकेला आणखीन एका अंगाने दुजोरा दिला जातोय, तो म्हणजे शर्मिला पवार यांची राजकीय महत्वाकांक्षा. श्रीनिवास पवार यांच्या पत्नी शर्मिला पवार या देखील सक्रिय राजकारणात येण्यासाठी अनेक दिवसापासून हातपाय मारत आहेत. आपल्या शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी चालवलेली विविध कामांचा जिल्ह्यात मोठा गौरव आहे. सुप्रिया ताई यांच्या आधीपासूनच त्या राजकारणात स्पेस शोधत होत्या. मात्र आमदारकीच्या निमित्ताने अजित पवार आणि खासदारकीच्या निमित्ताने सुप्रिया ताईंचं नाव फिक्स झाल्यानंतर पवार कुटुंबाला पॉलिटिक्समध्ये चाचपडत पाहण्याची सोपी जागा राहिली नाहीये. म्हणूनच रोहित पवारांनी कर्जतमध्ये बस्तान बसवले तर पार्थ पवार यांनी मावळातून नशीब आजमावून पाहिले. मात्र आता राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर शरद पवार गटासाठी आमदारकीची स्पेस रिकामी झाली, तेव्हा ती भरून काढण्याची संधी शर्मिला पवार यांना चालून आली आहे. म्हणून आधी योगेंद्र पवार आणि नंतर श्रीनिवास पवार आणि आता शर्मिला पवार अजितदादांच्या विरोधात घरातून आणि मतदारसंघातून राजकारण तापवत आहेत. आपल्या मुलाला म्हणजे योगेंद्र पवार यांना राजकारणात आणण्यासाठी हे प्रयत्न तर नाही येत ना, अशी शंका या सगळ्याच्या निमित्तानं घेतली जाते. बारामती कुस्तीगीर महासंघ आणि विद्याप्रतिष्ठान शिक्षण संस्थेसाठी खजिनदार म्हणून काम करणाऱ्या योगेंद्र पवार यांच्यावर पक्षांतर्गत अजून कोणतीही जबाबदारी टाकण्यात आलेली नाहीये. मात्र शरद पवार आणि सुप्रियाताई दिल्लीत असताना ग्राउंड सांभाळणाऱ्या अजितदादांच्या जाण्यानं काम करण्यासाठी मोठी पोकळी तयार झाली आहे आणि तीच भरून काढण्याची संधी आता योगेंद्र पवार यांच्याकडे आहे. त्यामुळे श्रीनिवास पवार यांनी केलेल्या स्टेटमेंटचा कसाही अर्थ काढला तरी येत्या काळात ते आणि त्यांचे कुटुंब बारामतीच्या राजकारणात डॉमिनन्स निर्माण करतील एवढं मात्र नक्की. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.